नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे कुकिंग वॉलेट. त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत खास स्वतंत्र दिन स्पेशल तिरंगी मोदक. गोड आणि सिंपल अशी ही रेसिपी, अगदी मोजक्या साहित्यात होणारी ही रेसिपी. मस्त स्वतंत्र दिन स्पेशल गोड आणि छान अशी ही रेसिपी आपण पाहूया. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. त्यासाठी प्रथम इथे मी 2 चमचे साजूक तूप घेऊन त्यामध्ये 1-2 वाट्या रवा इथे मी घेतलेला आहे. अगदी बारीक रवा इथे आपल्याला यूज करायचा आहे. छान मस्त असा हा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी एकत्र असे गरम करून घेतलेले आहे. ते मिश्रण या रव्यामध्ये मी ओतून घेत आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने कोमट आपल्याला करून यामध्ये ओतून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी साखर यामध्ये टाकून घेत आहे आणि छान असे मिक्स करून घेत आहे. या पद्धतीने मोदक साच्याला छान असे आतमधून तूप लावून घेतलेले आहे या पद्धतीने. आणि नंतर आपले मोदकचे मिश्रण इथे तयार झालेले आहे. त्यामध्ये मी ऑरेंज कलरसाठी फूड कलर दुधामध्ये मिक्स करून यामध्ये मिक्स करून घेतला आहे. आणि त्यानंतर ग्रीन कलरसाठीही ग्रीन फूड कलर दुधामध्ये मिक्स करून यामध्ये मिक्स करून ठेवला आहे. आणि प्लेन हलवा तसंच ठेवलेला आहे. त्यानंतर आपण याचा छान असा मोदक बनवून घेऊया. या पद्धतीने सुरुवातीला ऑरेंज हलवा, त्यानंतर मध्ये फिलिंग प्लेन हलव्याचं किंवा प्लेन शिऱ्याचं, आणि त्यानंतर ग्रीन हलव्याचं, असं हे फिलिंग आपण यामध्ये बनवून घेऊया. यामध्ये स्टफिंग असे छान प्रकारे आपल्याला सेट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने भरल्यानंतर अगदी मस्त प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला मोदक फुटणार नाही किंवा चिटकणार नाही. पहा या पद्धतीने आपला मोदक इथे तयार दिसतोय ना, छान आणि मस्त. पहा. चला तर फ्रेंड्स, तयार आहेत आपले मस्त आणि छान असे तिरंगी मोदक. स्वतंत्र दिन स्पेशल हे मोदक मस्त. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.